आहोत. सुस्वागतम. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्हच्या 10व्या वर्धापन दिन सोहळ्यात उपस्थित मान्यवर, दर्शक, हितचिंतक या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सहर्ष स्वागत, सुस्वागतम. कोकण साद लाईव्हच्या 10व्या वर्धापन दिन सोहळ्यात उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. कोकणात पहिल्यांदा डिजिटल मीडियात क्रांती केलेलं, बदलत्या कोकणचं साक्षीदार असलेलं कोकण साद लाईव्ह आपल्या सर्वांच्या पाठबळानं, साथीनं 10 वर्ष यशस्वीपणे वाटचाल करत आहे. निर्भीडता, विश्वासार्हता जपत कोकण साद लाईव्ह 11व्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर आहेत जे या सोहळ्यानिमित्त उपस्थित आहेत. यामध्ये भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक माननीय श्री अच्युत सावंत भोसले, भोसले नॉलेज सिटीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ अस्मिता सावंत भोसले, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अजित भणगे, माजी जिल्हा शल्यचिकित्सक तथा SSPM मेडिकल कॉलेज पडवेचे माननीय श्री प्रोफेसर डॉक्टर RS कुलकर्णी, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते माननीय श्री प्रवीण बांदेकर, त्याचबरोबर भारतीय सैन्यात अतुल्य अशी कामगिरी बजावलेले सावंतवाडीचे सुपुत्र कर्नल माननीय श्री विजय सावंत, मुख्यमंत्र्यांचे माजी जनसंपर्क अधिकारी सतीश पाटणकर सर, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री विवेकानंद नाईक, ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री गजानन नाईक, भगीरथ प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा माननीय श्री डॉक्टर प्रसाद देवधर, श्रीराम बोरवेलचे सर्वेसर्वा माननीय श्री अजित पाटील आणि त्याचबरोबर ज्यांच्या नेतृत्वात हा डोलारा पुढे जातोय, ज्यांच्या नेतृत्वात ही घौडदौड सुरू आहे, त्या कोकण साद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर आणि त्याचबरोबर दैनिक कोकण सादचे संपादक संदीप देसाई, या सर्व मान्यवरांचं, उपस्थितांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सहर्ष स्वागत. आता आपण वळतोय आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याकडे. कोकण साद लाईव्हच्या 10व्या वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटन आज दीप प्रज्वलनानं होतंय. तरी सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती करतोय की दीप प्रज्वलनानं आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. यासाठी सर्व मान्यवरांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतोय. भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक माननीय श्री अच्युत सावंत भोसले सर, भोसले नॉलेज सिटीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ अस्मिता सावंत भोसले मॅडम, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अजित भणगे, माजी जिल्हा शल्यचिकित्सक SSPM मेडिकल कॉलेज पडवेचे माननीय श्री प्रोफेसर डॉक्टर RS कुलकर्णी, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते माननीय श्री प्रवीण बांदेकर, भारतीय सैन्यात अतुल्य कामगिरी बजावलेले सावंतवाडीचे सुपुत्र कर्नल माननीय श्री विजय सावंत, त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचे माजी जनसंपर्क अधिकारी माननीय श्री सतीश पाटणकर, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री विवेकानंद नाईक, ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री गजानन नाईक, त्याचबरोबर भगीरथ प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा माननीय श्री डॉक्टर प्रसाद देवधर, कोकण साद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर, दैनिक कोकण सादचे संपादक संदीप देसाई सर, मी सर्व मान्यवरांना विनंती करते की दीप प्रज्वलित करून आजच्या या सोहळ्याचं उद्घाटन करावं. कोकण साद लाईव्हचा 10वा वर्धापन दिन सोहळा याचं उद्घाटन होतंय प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत. आणि हे उद्घाटन होत आहे माननीय श्री अच्युत सावंत भोसले यांच्या हस्ते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या सर्व मान्यवरांसाठी. त्याचबरोबर माजी जिल्हा शल्यचिकित्सक तथा SSPM मेडिकल कॉलेज पडवेचे माननीय श्री प्रोफेसर डॉक्टर RS कुलकर्णी यांच्या हस्ते हे उद्घाटन होत आहे. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत, त्यांचं मनोबल वाढत पाहिजे. त्याचबरोबर ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अजित भणगे यांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. त्यानंतर उद्घाटन होत आहे भगीरथ प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा माननीय श्री डॉक्टर प्रसाद देवधर यांच्या हस्ते, ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक यांच्या हस्ते आता या दीप प्रज्वलनानं स्वागत होत आहे, उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर मी विनंती करते प्रुडंट मीडियाचे एडिटोरियल डायरेक्टर माननीय श्री प्रमोद आचार्य सर यांना की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय.
तर आता उद्घाटन झालेलं आहे आणि आता पुढील कार्यक्रमाकडे आपण वळतोय. सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि मी मान्यवरांना विनंती करते की कृपया त्यांनी आसनस्थ व्हावं. आजच्या 10व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दीप प्रज्वलनानं आजच्या कार्यक्रमाचं सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालंय. आता आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळतोय. आज पत्रकारितेमध्ये बातमी देणारी अनेक माध्यमं आहे, मात्र सुपरफास्ट आणि विश्वासार्ह बातमी देण्याचं काम कोकण 7 लाईव्हनं केलं आहे. त्यामुळे विश्वासार्ह बातमी आणि कोकण 7 लाईव्ह हे जणू समीकरणच झालं आहे. त्यामुळे कोकण 7 लाईव्हवर बातमी वाचल्याशिवाय आमचा विश्वास बसत नाहीत असं जेव्हा आमचे दर्शक सांगतात, तीच आमच्यासाठी पोचपावती होय. अगदीच. त्यामुळे आजच्या 10व्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचं आम्ही सन्मान चिन्ह देऊन स्वागत करीत आहोत. यामध्ये सर्वप्रथम भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक माननीय श्री अच्युत सावंत भोसले यांचं स्वागत होतंय. आमच्या कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. आपल्या भोसले नॉलेज सिटीच्या माध्यमातून माननीय श्री अच्युत सावंत भोसले यांनी शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवली. इंजिनिअरिंग, फार्मसी, CBSE अभ्यासक्रमावर आधारित इंटरनॅशनल स्कूल यासारखी शिक्षणाची दालनं खुली केली आहेत सिंधुदुर्गातील विद्यार्थ्यांसाठी. अगदीच. आणि सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन मी कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांना विनंती करते की त्यांनी भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक माननीय श्री अच्युत सावंत भोसले यांचं स्वागत करावं. भोसले सरांच्या माध्यमातून आज सिंधुदुर्गातील अनेक विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या माध्यमात शिक्षणाची अनेक संधी निर्माण झालेल्या आहेत आणि आजच्या या कार्यक्रमाचे ते प्रमुख अतिथी आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अच्युत सावंत भोसले सरांसाठी. त्यानंतरचं स्वागत होतं आहे भोसले नॉलेज सिटीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सवस्मिता भोसले यांचं. मी दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई सर यांना विनंती करते की सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन ॲडव्होकेट सवस्मिता सावंत भोसले यांचं स्वागत करावं. या भोसले नॉलेज सिटीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ अस्मिता सावंत भोसले यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन या प्रमुख अतिथींचं स्वागत होत आहे. ॲडव्होकेट सवअध्यक्षा अस्मिता सावंत भोसले यांचं स्वागत झालेलं आहे. धन्यवाद. यानंतर स्वागत होतंय ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अजित भणगे यांचं. मी मार्केटिंग हेड समीर सावंत यांना विनंती करतोय की सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विधी क्षेत्रातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व अर्थात ॲडव्होकेट अजित भणगे. सिंधुदुर्गात गाजलेल्या नांदोस हत्याकांड प्रकरणी त्यांनी विशेष सरकारी अभियोक्ता म्हणून काम पाहिलं होतं आणि त्यांच्या युक्तिवादातून आरोपींना फाशीची शिक्षा झाली होती. आजचे मान्यवर अर्थात सन्माननीय अजित भणगे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विधी क्षेत्रातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख आहे आणि त्यांचं स्वागत झालंय. धन्यवाद. यानंतर स्वागत होतंय माजी जिल्हा शल्यचिकित्सक तथा SSPM मेडिकल कॉलेज पडवेचे माननीय श्री प्रोफेसर डॉक्टर RS कुलकर्णी सर यांचं. मी आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांना विनंती करते की त्यांनी सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. डॉक्टर RS कुलकर्णी हे नाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीच्या तोंडी असलेलं हे नाव आहे. रुग्णांचे देवदूत असा त्यांचा उल्लेख केला जातो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत डॉक्टर RS कुलकर्णी यांच्यासाठी. धन्यवाद. यानंतर स्वागत होतंय साहित्य अकादमी पुरस्कार विजेते माननीय श्री प्रवीण बांदेकर यांचं. मी आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांना विनंती करतोय की त्यांनी सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. कोकणचे सुपुत्र, मराठीतील प्रसिद्ध कादंबरीकार, त्याचबरोबर साहित्य विश्वातील मानाचा समजला जाणारा साहित्य अकादमी पुरस्कार विजेते सन्माननीय प्रवीणजी बांदेकर
त्याचबरोबर त्यांच्या उजव्या सोंडेच्या बाहुल्या या कादंबरीला पुरस्कार हा प्राप्त झालाय. यानंतर स्वागत होतंय भारतीय सैन्यात अतुल्य अशी कामगिरी बजावलेले सावंतवाडीचे सुपुत्र कर्नल माननीय विजय सावंत यांचं मी आमचे सब एडिटर भगवान शेलटे यांना विनंती करतोय की त्यांचं पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन स्वागत करावं. या ठिकाणी स्वागत होतंय. एकदा जोरदार टाळ्या. भारतीय सैन्यात अतुल्य अशी कामगिरी बजावलेले सावंतवाडीचे सुपुत्र सन्माननीय कर्नल विजय सावंत यांचं. कर्नल विजय सावंत यांनी 1974 मध्ये आर्मीमध्ये एक ऑफिसर म्हणून जॉईन झाले होते आणि त्यांनी 34 वर्ष सेवा बजावल्यानंतर आंबोली सैनिक स्कूल देखील कमांडंट म्हणून इथं काम केलेलं आहे. त्यानंतरचं स्वागत होत आहे माजी मुख्यमंत्र्यांचे जनसंपर्क अधिकारी सतीश पाटणकर यांचं आणि त्यांचं स्वागत करण्याची विनंती दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई सर यांना करते. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय सतीशजी पाटणकर यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत होतंय. सरांचं पर्यटन क्षेत्रात सुद्धा बहुमूल्य असं काम आहे. त्यांचे विविध लेख आपण पाहत असतो, वाचत असतो. स्वागत झालेलं आहे. त्यानंतरचं स्वागत होतंय ज्येष्ठ संपादक माननीय श्री गजानन नाईक यांचं. मी सावंतवाडीचे प्रतिनिधी विनायक गावस यांना विनंती करते की त्यांनी सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांना विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. आरवलीचे आर्किला रिसॉर्टचे धन्यवाद. यानंतर स्वागत होतंय भगीरथ प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा माननीय डॉक्टर प्रसाद देवधर यांचं. मी आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांना विनंती करतोय की त्यांनी सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. माननीय श्री प्रसाद देवधर यांनी निर्धूर चोरीपासून सिंधुदुर्गातील ग्रामोत्थानाला सुरुवात केली. खेड्यापाड्यातील युवकांना रोजगार मिळावा यासाठी त्यांनी कौशल्य विकास कार्यक्रमावर भर देऊन प्रबोधन केलं. धन्यवाद. त्यानंतरचं स्वागत होतं आहे आर्किला रिसॉर्टचं मॅनेजर अर्षदीप राणा यांचं आणि मी विनंती करते आमचे मार्केटिंग हेड आमचे मार्केटिंग हेड समीर सावंत यांना की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. आर्किला रिसॉर्टचे मॅनेजर अर्षदीप राणा यांचं स्वागत होतं आहे. पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन हे स्वागत होतं आहे. धन्यवाद. त्याचबरोबर आणखीन एक स्वागत होते आणि नुकतीच त्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली ते म्हणजे भाजपा नेते जयेंद्र रावराणे यांचं आणि आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं. माननीय श्री जयेंद्र रावराणे वैभववाडी करस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे हे त्यांचं स्वागत करतायत पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन. आणखीन एक त्यांच्याविषयी सांगावं म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा त्यांचं बहुमूल्य असं योगदान आहे. त्यांच्या माध्यमातून शाळांच्या रूपातून विद्यार्थ्यांना शिक्षणाची दालनं त्यांनी खुली करून दिलेली आहेत. यानंतर स्वागत होतंय श्रीराम बोरवेलचे सर्वेसर्वा अजित पाटील यांचं. मी देवगड प्रतिनिधी माफ करा ते आलेले नाही आहेत. त्याचबरोबर आता आपण अशा पद्धतीनं कोकण सात लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत सोहळा संपन्न झालेला आहे. आता वळूया पुढच्या कार्यक्रमाकडे. कोकण सात लाईव्ह याचा आजपर्यंतचा प्रवास पाहिला तर ही पंक्ती आपसुकच ओठावर येते आणि ती पंक्ती म्हणजे असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून तर नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अगदी बरोबर आहे. या चॅनलची ओळखच तशी आहे. समोरची आव्हानं देखील तेवढीच मोठी होती आणि खरंच आव्हानांची भूती न बाळगता
अनेक संकटांशी दोन हात करत कोकण साद लाईव्हच्या टीमने हे आव्हान अगदी लिहिलंय पेललंय. त्यामुळेच कोकण साद लाईव्हचं भव्य रूप आपल्याला आज पाहायला मिळतंय. आज कोकणवासियांशी एकरूप झालेलं कोकण साद लाईव्ह हजारो कनेक्शनच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेलं आहे. यूट्यूब चॅनलला तर अल्पावधीतच खूप मोठा प्रतिसाद मिळालाय. या शुभदिनं हे सांगताना आम्हाला अत्यंत आनंद होतोय की तुमच्या याच प्रेमामुळे यूट्यूब सबस्क्रायबर्सची संख्या आज 3 लाखांच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचली आहे. यूट्यूबसोबतच न्यूज पोर्टल, फेसबुक, ट्विटर, इन्स्टा आणि मोबाईल न्यूज ॲप यांचे आकडे पाहिलेत की कोकण साद लाईव्हबद्दल वेगळं बोलण्याची गरजच पडत नाही. एकदा जोरदार टाळ्या या दैदिप्यमान प्रवासासाठी. याच अनुषंगाने कोकण साद लाईव्हची मागील 10 वर्षातील वाटचाल पाहूयात चित्रफितीच्या माध्यमातून. आपल्यासमोर चित्रफित येते. कोकण साद लाईव्हचा हा प्रवास. सौंदर्याचं वेगळं वर्णन करण्याची गरज नाही, पण या सौंदर्यासोबतच कोकणी माणसाची सुखदुःख, कोकणी माणसाचा संघर्ष, वाडी वस्तीवरच्या कोकणी माणसाचं वास्तव टिपण्याचं काम केलं ते कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हनं. इतकंच नव्हे तर कोकणात डिजिटल मीडिया क्रांती करून आपला कोकण जगभरात पोहोचवलाय. कशाला उद्याची बात, आता बातमी एका क्षणात असं ब्रीद घेऊन सुरू झालेला प्रवास नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड इथपर्यंत आला. केवळ बातमी नव्हे तर सामाजिक बांधिलकीचं भानही जपत कोकणवासियांच्या मनामनात हा डिजिटल मीडिया रुजत होता, वाढत होता. पर्यटन, शिक्षण, आरोग्य, मूलभूत सोयी सुविधा यावर तर सातत्यानं आमच्या टीमचं काम चालू होतं. परंतु पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी महा चॅनलनं कोकणात सर्वप्रथम सिटी ऑन सायकल हा इव्हेंट घेतला. 5,000हून अधिक मुलामुलींनी यात सहभाग घेऊन एक नवा विक्रम प्रस्थापित केला. तुमचं विजन आमचं मिशन हे मोफत डोळे तपासणी आणि मोतीबिंदू ऑपरेशनचं महाशिबिर अनेकांना नवी दृष्टी आणि दृष्टिकोन देऊन गेलं. कोरोना आणि लॉकडाऊनच्या काळात तर उपाशी मजूर आणि कामगारांच्या वस्तीवर जाऊन अन्नदान केलं. याशिवाय मोठ्या आर्थिक संकटात सापडलेल्या दशावतारी आणि भजनी कलाकारांसाठी ऑनलाईन कार्यक्रमाचं व्यासपीठ उपलब्ध करून देऊन ती कोंडीही फोडली. डिजिटल प्लॅटफॉर्म, केबल नेटवर्क यांच्या माध्यमातून आम्ही जगभरात पोहोचलोच, परंतु जिथं माध्यमं पोहोचत नव्हती तिथं जाण्यासाठी आम्ही कोकणचं पहिलं दैनिक कोकण साद नव्या रूपात वाचकांसमोर आणलं. अतिशय अल्पावधीत दैनिक कोकण साद वाचकांचं पहिल्या पसंतीचं दैनिक बनलं. कोकणातले सर्वच इश्यू कोकण साद लाईव्हनं रोखठोक आणि निपक्षपातीपणे आपल्या व्यासपीठावरून मांडले. संबंधितांना त्याची दखल घेण्याचाही भाग पाडलं. सिंधुदुर्गवासियांशी एकरूप झालेलं कोकण साद लाईव्ह आज प्रत्येकाला आपलं चॅनल वाटतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून आज प्रत्येकाच्या मोबाईलपर्यंत कोकण साद लाईव्ह पोहोचलाय. आमच्या यूट्यूब चॅनलला तर आज अल्पावधीतच खूप मोठा प्रतिसाद मिळाला. आमच्या सबस्क्रायबर्सची संख्या आज तब्बल 3 लाखांवर पोहोचते. व्हॉट्सॲप ग्रुप, न्यूज पोर्टल, फेसबुक, इन्स्टाच्या माध्यमातून सोशल मीडियावर आमची स्ट्रॉंग कनेक्टिव्हिटी आहे. परंतु उत्तुंग अशी झेप घेत असताना आमचे पाय मात्र जमिनीवर घट्ट आहेत. आमची सर्वच टीम या यशाचा डोलारा समर्थपणे चालवण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेते. जिथं जिथं अन्याय, अत्याचार आहे त्यांचा आवाज बनून आमच्या सर्वच तालुक्यांचे प्रतिनिधी काम करतात. त्यामुळे जिथं जिथं सामान्यांची बाजू घेण्याची वेळ येते तिथं तिथं कोकण साद लाईव्ह सर्वात पुढे दिसून येतं आणि भविष्यातही राहील यात शंका नाही. कोकणवासियांच्या सुखदुःखात कोकणच्या अनेक बदलांचा साक्षीदार असलेलं कोकण साद लाईव्ह आज 10व्या वर्षात पदार्पण करत असताना या पुढच्या वर्षातही, या पुढच्या प्रवासातही तुमची साथ अशीच राहो, एवढंच. ही चित्रफित होती कोकण साद लाईव्हच्या मागील 10 वर्षाच्या प्रवासाची. त्यानंतर एक स्वागत होतंय ते म्हणजे सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री विवेकानंद नाईक यांचं. मी कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांना विनंती करते की सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
सन्माननीय विवेकानजी नाईक यांचे या ठिकाणी स्वागत होतंय. त्याचबरोबर दैनिक कोकण सातचे संपादक संदीप देसाई सर यांनाही विनंती करते की त्यांनी हे स्वागत करावं. धन्यवाद. ज्यांच्या नेतृत्वात ही घौडदौड सुरू आहे त्या कोकण सात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रम प्रसंगी प्रास्ताविक करावं. माननीय देवयानी वरसकर, कोकण सात लाईव्ह संपादक. या शिक्षणाच्या पावनभूमीमध्ये उपस्थित भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत सावंत भोसले सर, या संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, आपल्याबरोबर उपस्थित असलेले प्रवीण बांदेकर साहेब, ॲडव्होकेट अजित भणगे, कर्नल विजय सावंत, डॉक्टर RS कुलकर्णी, विवेकानंद नाईक, डॉक्टर प्रसाद देवधर, आमच्याबरोबर नेहमीच आम्हाला साथ देणारे जयेंद्र रावराणे साहेब, त्याच्यानंतर सतीश पाटणकर साहेब, सुनेत्रा फाटक, ज्येष्ठ आणि पितृतुल्य असलेले गजानन नाईक साहेब, संध्या मॅडम आणि उपस्थित सर्व मान्यवर, विद्यार्थी आणि या प्रशालेतले जो काही टीचिंग स्टाफ आहे आणि माझे सगळे सहकारी. खरं तर मला आज खूप वेगळं वाटतं आहे, कारण सिंधुदुर्गातल्या सावंतवाडीतल्या चराठ्यासारख्या गावातल्या या भव्य ऑडिटोरियममध्ये ज्यावेळेस मी इथे प्रास्ताविक करण्यासाठी उभी आहे त्यावेळेस मला असं वाटतं की मी कुठल्या तरी मुंबईतल्या सुंदर अशा ऑडिटोरियममध्ये मी प्रास्ताविक करते. आणि या सगळ्याचं श्रेय निश्चितच भोसले साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी ॲडव्होकेट अस्मिता यांना जाते. साहेब, मी पहिल्यांदा तुमचे धन्यवाद मानते की एवढं सुंदर माहोल तुम्ही आमच्यासाठी उपलब्ध करून दिलात. कोकण सात लाईव्हला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. 11व्या वर्षात पदार्पण करतोय आणि 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 11व्या वर्षात आपण जबाबदारीने पावलं टाकतो, कारण थोडंसं समज आलेली असते, बालत्व आपलं थोडंसं संपलेलं असते आणि निश्चितच एक वेगळ्या बुजुर्गतेकडे आपण वाटचाल करत असतो. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या कोकणात वेब मीडिया आणण्याचं काम जे होतं आणि ते रुजवण्याचं काम निश्चितच कोकण सात लाईव्हने केलं. आज 10 वर्ष मागे जाताना आपला प्रवास आठवला की हे शिवधनुष्य कोकण सातच्या संपूर्ण टीमने कसं लिहिल्या पेललं याचंही कधीकधी आश्चर्य वाटते. कोकण सात लाईव्हला एका वेगळ्या उंचीवर आम्ही नेऊन ठेवलं. बातम्यांसाठी जेव्हा जेव्हा आम्ही वाड्या वस्त्यांवरती जायचो तेव्हा बातमीसोबत आम्ही कोकणवासियांच्या सुखदुःखाशी सुद्धा समरस होत होतो. त्याचंच प्रतिबिंब देखील आमच्या बातम्यांमध्ये दिसायचं. त्यामुळे कोकण सात लाईव्ह आणि कोकणवासियांचं आपुलकीचं आणि विश्वासाचं एक वेगळं असं नातं निर्माण झालेलं. बातमी पलीकडे जात समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने कोकण सातने केलं. शिक्षण, आरोग्य, पर्यटन, पर्यावरण, रोजगार, कला, साहित्य, संस्कृती, सण, उत्सव, परंपरा अशा असंख्य घटकांना स्पर्श करत कोकण सात लाईव्हने आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि बदलांशिवाय प्रगती नाही याची जाणीव आम्हाला देखील आहे. कोकणही मागच्या काही वर्षात या सगळ्याच दृष्टिकोनातून अत्यंत झपाट्याने बदलतंय. कोकणात सर्व काही आहे पण रोजगार नाहीत अशी एक ओरड सातत्याने आपल्याला ऐकू येते. मात्र बदलत्या कोकणात रोजगारांच्या असंख्य संधी आहेत हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे. असंख्य क्षेत्रात कोकण आज बदलतंय. यात कोकणी माणसाची थोडीशी मानसिकता की ज्याच्याकडे नेहमी कुत्सित नजरेने किंवा कुत्सित बुद्धीने बोललं जाते, पण ती मानसिकता देखील आज थोडी थोडी बदलताना दिसून येते. आणि जेव्हा आपल्या मानसिकतेत जेव्हा बदल होतो त्यावेळेस आजूबाजूची परिस्थिती जी आहे ती बदलायला निश्चितच फारसा वेळ लागत नाही. कोकणातील या असंख्य बदलांचे आम्ही साक्षीदार आहोत
त्यामुळे आमच्या 10व्या वर्धापन दिनी बदलतो कोकण ही थीम घेऊन आम्हाला येताना खूपच आनंद होतोय. विकास साधण्यासाठी कोकणी माणसाने बदलत्या कोकणची कास ही निश्चितच धरायला पाहिजे हे त्याला कळून चुकलेलं आहे. त्यासाठी कोकण साद लाईव्हने हे जे काही पाऊल उचललेलं आहे, पहिले पाऊल उचललेलं आहे, ते निश्चितच अत्यंत चांगलं आणि सगळ्यांची त्याला साथ मिळेल याची मला निश्चितच त्याची खात्री वाटते. कोकण साईट लाईव्हच्या पुढाकाराने या अशा अनेक होतकरू तरुणांना, विद्यार्थ्यांना या बदलत्या कोकणाच्या सोबत पुढे नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध तर आहोतच. ती यापुढचा कोकणच्या विकासाचा प्रवास हा शाश्वत कोकणी माणसाला केंद्रस्थानी धरून असेल आणि यात कोकण साद लाईव्हचा मोठा वाटा असेल हे तर निश्चितच. एवढंच मी बोलून माझं छोटंसे प्रास्ताविक संपवते आणि तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम. संपादक देवयानी वरसकर यांनी ज्या पद्धतीने उल्लेख केलाय त्यानुसार कोकण साद लाईव्हची या वर्षीची थीम आहे बदलतं कोकण. अशा लाल मातीस जन्मास यावे, जिचा रंग रक्तास दे चेतना, इथे नांदते संस्कृती भारताची, घरातून दारात वृंदावना. याच सावंतवाडीच्या मातीतील कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांच्या ओळी वाचताना आपण कोकणी असल्याचा अभिमान वाटतो. कोकण सारखा निसर्ग सौंदर्यानं नटलेला सुंदर प्रदेश जगाच्या पाठीवर शोधूनही सापडणार नाही. इथली मालवणी भाषा, कोकणचा हापूस आंबा, इथले ताजे फडफडीत मासे, इथले समुद्र किनारे, डोंगर नद्या, इथले सण उत्सव, दशावतार यांचं आकर्षण तर संपूर्ण जगाला आहे. मागच्या काही वर्षात अनेक बदल कोकणनं पाहिलेत. मात्र हे बदल स्वीकारत असताना आपलं मूळ कोकणीपणही त्यानं जपलंय आणि या असंख्य बदलांचा साक्षीदार आहे अर्थात कोकण साद लाईव्ह. आणि म्हणूनच या वर्षीच्या आमच्या वर्धापन दिनाची संकल्पना आहे अर्थात थीम आहे बदलतं कोकण. बदलतं कोकण हीच संकल्पना चित्रफितीच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. कोकण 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 जीवा भावाची 100 वर्षांपूर्वीचा कोकण कसा असेल हे चित्र तुमच्या डोळ्यासमोर उभं केलं तर एकदा विचार करून पहा. आठवा, डोळ्यासमोर आणून तरी पहा, किंवा तुमच्या आजी आजोबांना तरी विचारून पहा. प्रत्येक दिवसागणी कोकण बदलतंय. या बदलांचे तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत. या बदलांचे दृश्य परिणामही झालेले आपणाला पाहायला मिळतात. लाल रस्ते आपल्या डोळ्यादेखत डांबरी झाले. आता कोकणात लाल रस्ता मिळणं तसं विरळच. आता खेडोपाडी रस्त्यांचं जाळं विणलं गेलंय. कोकण रेल्वे स्वप्न नव्हे सत्य असं म्हणता म्हणता विमानानं जिल्ह्यातून कधी झेप घेतली कळलंच नाही. कोकणातून भारतात कुठेही विमान आणि रेल्वे प्रवास आता शक्य झालाय. हा मोठा बदल आपल्या डोळ्यादेखत झालाय. कोकणातील आरोग्य व्यवस्थाही आता काट टाकते. नव्या मेडिकल कॉलेजसह खाजगी दवाखाने आणि अत्याधुनिक आरोग्य सुविधा इथं उपलब्ध होत आहेत. आरोग्य व्यवस्था मजबूत होण्याकडे योग्य पावलं पडत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात कोकणात मोठे बदल झपाट्यानं होत आहेत. अनेक नामांकित संस्था जिल्ह्यात दर्जेदार शिक्षण देत आहेत. त्याचंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आज आपला सोहळा जिथं होतोय ती भोसले नॉलेज सिटी. आणि अशा संस्थांमुळेच शिक्षणासाठी कोकणातून मोठ्या शहरात जाण्याचं प्रमाण कित्येक पटीनं कमी झालेलं पाहायला मिळत आहे. भात शेतीत रमणारा आणि मनी ऑर्डरवर जगणारा कोकणी माणूस आता आधुनिक शेतीची कास धरू लागलाय. भातापासून स्ट्रॉबेरी पर्यंत सगळी पिकं तो इथंच घेतोय. हळद, सुपारी, भेंडी आणि वांग्याचं पेटंट घेण्यापर्यंत त्यानं मजल मारली आहे. आंबा, काजू, कोकमच्या उत्पादनानं इथल्या सर्वसामान्य बागायतदारांचं अर्थकारण बदलून गेलंय.
या नव्या तंत्रज्ञानानं कोकणी माणसाला जगण्याचा नवा मंत्र मिळाला. यापूर्वी शिक्षण झालं की कोकणातील युवक नोकरी धंद्यासाठी शहराकडे वळायचा. मात्र हे चित्रही आता मोठ्या प्रमाणात पालटलेलं दिसतंय. इथला तरुण इथंच रोजगाराच्या संधी शोधतोय आणि त्यात तो यशस्वीही झालाय. तरुण मुलांनी आता कोकणातील घरं गजबजलेली दिसतात. मालवणी बोली भाषेची गोडी आणि येथील खेड्यापाड्यातील सिनेमॅटिक व्ह्यूनं सिने जगतालाही भुरळ पाडली आहे. त्यामुळे मालवणी बरोबरच येथील कलाकारही रातोरात स्टार झाले. आता चित्रपट आणि मालिकांच्या चित्रीकरणाचं प्रमाण झपाट्यानं वाढलंय. कोकण भूमी म्हणजे निसर्ग, निसर्ग आणि निसर्गच. निसर्गाच्या सानिध्यात वाढलेल्या कोकणी माणसानं पर्यटनात प्रगती करताना निसर्गाची कोणत्याही प्रकारे हानी केली नाही. म्हणूनच इथल्या सुंदर स्वच्छ समुद्र किनाऱ्यांना, इथल्या गडकिल्ल्यांना, इथल्या मंदिरांना पर्यटक सर्वाधिक पसंती देतात. आणि त्याबरोबरच मालवणी जेवणाचा आस्वाद म्हणजे पर्यटकांसाठी मेजवानीच असते. भौतिक सुविधांनी जरी कोकण बदलत असला तरी आदरातिथ्याचा ओलावा मात्र तोच आहे. होय, कोकण आता बदलतंय. या बदलांचा सकारात्मक वापर आता कोकणी माणसानं आपल्या उन्नतीसाठी करून गरुड झेप खेळण्याची उर्मी उराशी बाळगली आहे. या बदलांचे साक्षीदार होताना आम्हाला सार्थ अभिमान होतोय. या चित्रफितीच्या माध्यमातून कोकणातले बदल आपण पाहिले. बदलतं कोकण आणि या बदलत्या कोकणचं उत्तम उदाहरण म्हणजे हीच भोसले नॉलेज सिटी. कोकणच्या शैक्षणिक क्षेत्रात भोसले नॉलेज सिटीनं आपला वेगळा ठसा उमटवलाय. शिस्त, शिक्षण आणि दूरदृष्टी यांच्या अनोख्या मिलापातून इथं प्रवेश घेणारा प्रत्येक विद्यार्थी एक वेगळं व्हिजन घेऊन इथून बाहेर पडतो. अशा भोसले नॉलेज सिटीची एवी आता आपण पाहूया. या भोसले नॉलेज सिटीचा प्रवास स्वतःच्या एवीच्या मनगटावर माध्यमातून विश्वास असला की अशक्य अशा गोष्टी सहज शक्य करता येतात. त्याचंच ज्वलंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सावंतवाडीतील नामांकित शिक्षण संस्था भोसले नॉलेज सिटी. आणि हे सत्य सत्यात उतरवण्यासाठी अपार मेहनत घेणारे या संस्थेचे संस्थापक अच्युत सावंत भोसले. अच्युत सावंत भोसले यांच्या व्हिजन आणि मेहनतीशिवाय हे सत्य सत्यात उतरणं शक्यच नव्हतं. सिंधुदुर्गातील दोडामार्ग तालुक्यात कोळझर शिरवल या अतिदुर्गम भागात त्यांचा जन्म झाला. सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या अच्युत सावंत भोसले यांनी अहोरात्र मेहनतीच्या जोरावर आकाशाला घातलेली गवसणी प्रेरणादायी आहे. मुंबई विद्यापीठातून विज्ञान शाखेची पदवी प्राप्त केल्यावर त्यांनी कॉम्प्युटर हार्डवेअर आणि नेटवर्किंग या शाखेचा अभ्यासक्रम पूर्ण केला. आर्थिक राजधानी मुंबईत मिळत असलेल्या शासकीय नोकरीवर पाणी सोडून आपल्या जन्मभूमीत संगणक क्षेत्रात क्रांती करण्याचा निर्धार केला. प्रचंड आत्मविश्वास, प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर सुरुवातीला बांदा, त्यानंतर सावंतवाडी इथं कॉम्प्युटर ट्रेनिंग, सेल्स आणि सर्व्हिस व्यवसाय सुरू करून त्यांनी व्यावसायिक जीवनाचा श्रीगणेश केला. शैक्षणिक आणि व्यावसायिक गुणवत्ता धडाडीच्या जोरावर अल्पावधीतच त्यांनी स्वतःची स्वतंत्र अशी ओळख निर्माण केली. 90च्या दशकात नव्या पिढीतील विद्यार्थ्यांना संगणक साक्षर बनवतानाच सिंधुदुर्गात घरोघरी कॉम्प्युटर पोहोचवण्याचं श्रेय त्यांनाच जातं. मात्र जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी आवश्यक असणाऱ्या अपुऱ्या सुविधा त्यांना स्वस्त बसू देत नव्हत्या. यातूनच त्यांनी सिंधुदुर्गच्या शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवण्याची शपथ घेतली. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि उच्च दर्जाच्या शैक्षणिक सोयीसुविधा जिल्ह्यातच उपलब्ध करून देण्याचा निश्चय त्यांनी केला. याच ध्येयानं मोठ्या अथक प्रयत्नातून 2002 मध्ये श्री यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी या संस्थेची त्यांनी स्थापना केली. अवघड असं शिवधनुष्य पेलत असताना सावंतवाडीतील चराठे हजरवाडी या भागाची निवड केली.
ऊर्जाशक्ती, मेहनत आणि व्यवस्थापन याच्या जोरावर 2014 साली भोसले नॉलेज सिटी या भव्य शैक्षणिक संकुलाची निर्मिती केली. गुणवत्तापूर्ण शिक्षण, उच्च शिक्षित स्टाफ, कॅम्पस सिलेक्शन, अत्यंत कडक शिस्त आणि ध्येय केवळ उत्तुंग यश हाच या संपूर्ण वाटचालीचा श्वास होता. त्यामुळेच ही संस्था अल्पावधीतच शिक्षण क्षेत्रातला एक नामांकित ब्रँड बनला. भोसले नॉलेज सिटीमध्ये एका पाठोपाठ एक अशा प्रकारे पॉलिटेक्निक, बी फार्मसी, एम फार्मसी तसेच CBSE इंटरनॅशनल स्कूल अशा शैक्षणिक संस्थांची उभारणी झाली. उच्च शिक्षित प्राध्यापक वर्ग, अत्याधुनिक शैक्षणिक सोयी सुविधा, कडक शिस्त, रिझल्ट ओरिएंटेड शिक्षण संस्था अशी ओळख निर्माण केली. विद्यार्थी पालकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलं. संस्थेच्या शैक्षणिक गुणवत्तेमुळे अभ्यासक्रम पूर्ण करून बाहेर पडलेल्या अनेक विद्यार्थ्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या. अनेकांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्वतःची कौशल्य विकसित करण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळालं. एवढंच नव्हे तर शिक्षण घेत असताना मोठमोठ्या नामांकित कंपनीकडून नोकरीच्या संधी विद्यार्थ्यांकडे चालून आल्या. याचं संपूर्ण श्रेय जातं ते अच्युत सावंत भोसले, त्यांच्या पत्नी सौ अस्मिता सावंत भोसले आणि अत्यंत विनम्र अशा सहकाऱ्यांना. संस्थेमध्ये उपलब्ध असणाऱ्या विविध शिष्यवृत्तींच्या माध्यमातून सामान्य घरातील होतकरू मुलंही इंजिनियर, फार्मासिस्ट बनू लागले. अनेकांना करिअरच्या सुरुवातीलाच चांगला रोजगार उपलब्ध झाला. संस्थेमध्ये विद्यार्थी निरनिराळ्या शाखांमध्ये यशस्वीपणे शिक्षण घेत असून 200 पेक्षा जास्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग ज्ञानदानाचं काम करतात. अच्युत सावंत भोसले यांच्या कार्याची दखल घेत आजवर त्यांना समाजातील विविध संस्थांकडून गौरविण्यात आलं. अल्पावधीत मोठ्या जिद्दीनं भोसले नॉलेज सिटीसारखी दर्जेदार शिक्षण संस्था उभारून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्याचा मार्ग त्यांनी खुला करून दिला. त्यामुळेच उच्च शिक्षणासाठी मुंबई, पुणे सारख्या मेट्रो सिटीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्ह्यातच सक्षम पर्याय उपलब्ध करून दिला. दर्जेदार शिक्षण आणि व्यवस्थापन यामुळे मुंबई, पुणे शहरातील विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी भोसले नॉलेज सिटीची वाट ठरत असून आता BKC हा महाराष्ट्र आणि गोव्यातला एक नामांकित एज्युकेशनल ब्रँड बनला आणि या उत्तुंग बदलाचे आम्ही साक्षीदार आहोत. त्यांची यशस्वी घोडदौड अशी सुरू राहू दे हीच टीम कोकण सातलाईकडून शुभेच्छा. हा प्रवास होता भोसले करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. 50 वर्ष पत्रकारितेत असलेल्या गजानन नाईक यांनी दैनिक कोकणसातची मुहूर्तमेढ रोवली आणि जिल्हा पत्रकार संघ आणि पत्रकार भवन उभारणीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. मी त्यांना विनंती करते की त्यांनी मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. गेली 10 वर्ष संघर्ष करीत यशस्वी मिळवणारे कोकण सात लाईव्हच्या वर्धापन दिनाला मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्व टीमला यश असं उंच मिळत जावं शुभेच्छा देतो. आत्ताच वीरेंद्र सेवकाप्रमाणे आमच्या डॉक्टर प्रसाद देवधरने तुफान फटकेबाजी केली आणि या फटकेबाजीनंतर मी काय बोलणार. आणि मुळात मला अवघी 2 मिनटं दिलेली आहेत शुभेच्छासाठी. त्यामुळे बदलत्या कोकणचं जिवंत उदाहरण आपण याच ठिकाणी पाहतो आहे. इथं जे प्रचंड जंगल होतं या जंगलामध्येच आमचे ज्येष्ठ मित्र श्री अच्युत आणि सावंत आणि त्यांच्या कंपनीने हे प्रचंड असं एक बदलतं रूप आपल्याला दाखवलेलं आहे. त्यामुळे वेगळं काय बोलायची गरज नाही. कोकण हे सर्व आपले मान्यवर आणि कोकण ही भूमी परशुरामाने निर्माण केलेली भूमी म्हणून मानतो आपण. अनेक वर्ष कोकण निसर्गसुंदर सगळ्या अनेक कॅलिफोर्निया करूया अशा अनेक गोष्टी बोलल्या जातात. परंतु त्याचा ठोस विकास व्हावा या दृष्टीने पहिला प्रयत्न मला वाटतं 1996 साली आपल्याकडे सावंतवाडीला त्यावेळी मुख्यमंत्री असलेले मनोहर जोशी, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, नारायण राणे यांच्या बैठकीत झाला होता. आणि त्यावेळी आपला जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला होता की कोकणातले हे 3 जिल्हे सिंधुदुर्ग, रत्नागिरी त्यावेळी एक होता, रत्नागिरी, ठाणा, रायगड आणि आता पालघर यांचा विकास करण्यासाठी निश्चित अशी एक दिशा ठरवण्यासाठी
पर्यटन जिल्हा म्हणून आपण केलं. परंतु गेल्या 96 पासून आतापर्यंत आपण काय काय विकास केला याचं आपण पाहिलं. मला इथं वाटतं सर्व ज्येष्ठ नाही आहेत, परंतु एका कवीने लिहिलं होतं की आपल्या कोकणामध्ये एक आई कुटुंब राहायचं आणि मुलगा त्यांचा मुंबईला नोकरीला जायचा आणि त्याच्यात रे झिला घराची आठवरे 5 तरी रुपये पाठवरे. म्हणजे त्यावेळी कोकणची आपली काय परिस्थिती होती की घरातला एखादा मुलगा मुंबईत नोकरीसाठी जायचा आणि तो आपल्या कामातून 5 रुपये पाठवून घराचा निर्वाह करायचा. शेती आणि मासेमारी हे दोनच आपले उद्योग होते. आम्ही अनेक वर्ष बघतो की शेती आणि मासेमारी ही फक्त उदरनिर्वाहापुरतं आपलं जीणं आहे. परंतु जर याला जोडधंदा मिळाला, उद्योग, आता पर्यटनातून आपण जरी विकसित होत गेलो तरी जोपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये उद्योग येत नाहीत, प्रत्येक घरामध्ये एक रोजगार मिळत नाही, तोपर्यंत कोकणचा जो विकासाची जी गती आहे ती गती प्राप्त होईल असं मला वाटत नाही. आज या ठिकाणी मला मनोगत व्यक्त करण्याला दिलं आहे त्याबद्दल मी त्याचे धन्यवाद मानतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. आता आम्ही वळतोय वर्धापन दिनाच्या निमित्तानं दिल्या जाणाऱ्या स्मार्ट लीडर या पुरस्काराकडे. होय, स्मार्ट लीडर कोकण सात लाईव्हच्या वतीनं दरवर्षी दिला जाणारा पुरस्कार. विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिला जाणारा मानाचा पुरस्कार. मात्र हा पुरस्कार जाहीर करण्याअगोदर मी साहित्य अकादमीचे पुरस्कार विजेते माननीय श्री प्रवीण बांदेकर यांना विनंती करते की कृपया त्यांनी पुरस्कार वितरित करण्यासाठी व्यासपीठावर यावं. आणि या स्मार्ट लीडर या पुरस्काराचे आजचे पहिले मान्यवर आहेत दोडामार्गचे युवा उद्योजक नितीन मणेरीकर. कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचे. साहित्य अकादमीचे पुरस्कार विजेते माननीय श्री प्रवीण बांदेकर यांना विनंती करते की त्यांनी उद्योजक नितीन मणेरीकर यांना सन्मानचिन्ह पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव करावा. नितीन मणेरीकर, युवा उद्योजक, संकट व परिस्थितीवर मात करून ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण करणारे दोडामार्गमधलं प्रेरणादायी नाव म्हणजे युवा उद्योजक नितीन मणेरीकर. दोडामार्ग शहरातील प्रतिथयश बांधकाम व्यावसायिक तसेच नगरपंचायतचे बांधकाम सभापती म्हणून नितीन मणेरीकर यांचा उल्लेख केला जातो. पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन हा सन्मान होतोय. स्मार्ट लीडर पुरस्कार देताना आम्हाला आनंद होतोय. तसंच त्यांचा मी माननीय श्री प्रवीण बांदेकर यांना विनंती करेन की त्यांनी कृपया व्यासपीठावरच थांबायचे आणि पुढचे पुरस्कार वितरित करायचे. यानंतर आपण वळतोय स्मार्ट लीडर या पुढील पुरस्काराकडे आणि या पुरस्काराचे पुढील मानकरी आहेत दोडामार्गचे युवा सरपंच आप्पा गवस. साहित्य अकादमी पुरस्कार विजेते सन्माननीय प्रवीणजी बांदेकर यांना विनंती करतोय की त्यांनी युवा सरपंच आप्पा गवस यांना सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव करावा. वृद्धांच्या मनात ज्यांनी आप्पा म्हणजे आपला माणूस असं आपुलकीचं स्थान निर्माण केलंय ते पिकुळे गावचे धडाडीचे युवा सरपंच म्हणजे आप्पा वसंत गवस. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना प्रत्येकाशी आदरानं, सौजन्यानं आणि आपुलकीचं नातं दृढ करण्याची किमया या सरपंचानं खरी करून दाखवली आहे. म्हणजेच पिकुळीतील आवाज वृद्धांच्या तोंडावर आप्पा यांचं नाव अग्रस्थानी आहे आणि अशा नेतृत्वास गौरवताना आम्हाला अत्यानंद होतोय. त्याचबरोबर पुढील पुरस्काराचे मानकरी आहेत कणकवलीचे युवा व्यावसायिक
हा आता सन्मान होतच राहणार आहे. मात्र आता आपण वळणार आहोत एका मुख्य कार्यक्रमाकडे ज्याची उत्सुकता आपणा सर्वांना आहे आणि हा सन्मान आहे कोकण सात लाईव्हचा सर्वोच्च मानाचा पुरस्कार. आणि थोड्याच वेळात कोकण रत्न या पुरस्काराचं वितरण होणार आहे. हे सन्मान होतच राहणार आहे. मी सन्माननीय पाहुण्यांना विनंती करते की त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं. धन्यवाद. आता आपण वळतोय ते म्हणजे कोकण रत्न या कोकण सात लाईव्हच्या सर्वोच्च मानाच्या पुरस्काराकडे. अगदी बरोबर आहे. आजच्या सोहळ्यातील सर्वोच्च पुरस्काराकडे अर्थात कोकण सात लाईव्ह मार्फत दिला जाणारा कोकण रत्न पुरस्कार. हा पुरस्कार दिला जातो अशा व्यक्तीला ज्या व्यक्तीने आपल्या कर्तृत्वानं एक वेगळी उंची गाठली आहे, त्याचबरोबर ज्याचं कार्य आपल्या या वर्षीच्या बदलतं कोकण या थीमला अनुसरून आहे. कोकण सात लाईव्हच्या वतीनं दिला जाणारा या वर्षीचा कोकण रत्न पुरस्कार नेमका कोणाला जातोय याची आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे. मात्र तत्पूर्वी मी फोमेंतो मीडियाचे डायरेक्टर माननीय श्री जो लुईस सर यांना विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय. कोकणला सात लाईव्हच्या वतीनं दिला जाणारा या वर्षीचा कोकण रत्न पुरस्कार जातो एका अशा व्यक्तीला ज्या व्यक्तीनं शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवली, ज्या व्यक्तीनं सिंधुदुर्गातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी शिक्षणाची नवनवीन संकुलं उभी केली, ज्या व्यक्तीनं सिंधुदुर्गच्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी अद्ययावत सोयी सुविधांनी उपयुक्त असणारी शिक्षणाची अनेक दालनं खुली केली. आणि अर्थात या वर्षीचा कोकण रत्न पुरस्कार जातोय Konkan Ratna 2024, Mr. Achyut Sawant Bhosle. A big hand to Mr. Bhosle, please. आइए सर. कोकण सात लाईव्हच्या या कोकण रत्न पुरस्काराचे या वर्षीचे मानकरी ठरलेत सन्माननीय अच्युत सावंत भोसले. त्याचबरोबर मी विनंती करते कोकण सात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर, दैनिक कोकण सातचे संपादक संदीप देसाई की त्यांनी या पुरस्काराचं वितरण करावं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत माननीय श्री अच्युत सावंत भोसले यांना. कोकण सात लाईव्हचा मानाचा हा पुरस्कार दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो आणि बदलतं कोकण या आमच्या थीमला अनुसरून ज्यांनी महत्त्वपूर्ण असं पाऊल उचललंय, शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवलेली आहे, ती म्हणजे माननीय श्री अच्युत सावंत भोसले यांनी. त्यांच्या या कार्याचा उल्लेख करत यावर्षीचा कोकण रत्न पुरस्कार जातोय माननीय श्री अच्युत सावंत भोसले यांना. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अच्युत सावंत सरांना. मी माननीय श्री अच्युत सावंत भोसले सर यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. हॅलो हॅलो या कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्वांची नावं घेत नाही, सर्व मान्यवर. पहिल्यांदा मी कोकण सात लाईव्ह याला 10 वर्षाच्या प्रवासाला खूप खूप शुभेच्छा देतो. ॲक्च्युली हे काय मला काही माहीत नव्हतं कोकण रत्न. आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर घेतलेला होता आणि पहिले ज्या स्पीच झाल्या सगळ्यांच्या आणि ज्या कारणासाठी हा कार्यक्रम अरेंज केला त्या पहिल्या कारणासाठी मी पहिल्यांदा कॉंग्रॅच्युलेट करेन यांना, कोकण सात लाईव्हला, त्यांच्या टीमला. बदलतं कोकण हे म्हणण्याचं धाडस पहिल्यांदा कोणीतरी केलं असं वाटतं आणि दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी थोडासा केला असं वाटतं. पण हे नुसतं धाडस करून नाही, त्याच्या पलीकडे जाऊन करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्याच्यामध्ये डॉक्टर देवकर सरांनी खूप चांगलं आवाहन केलं, खूप इन्स्पायरिंग त्यांनी सांगितलं. त्यातला एक किस्सा म्हणून एक आपलं डॉक्टर तुम्हाला म्हणून हा किस्सा सांगतो. जेव्हा मी पहिलं कॉलेज टाकलं तेव्हा नॉर्मली ह्या कमिटी कोल्हापूरच्या वरच्या पट्ट्यातनं येत होत्या आणि आम्ही ज्याला कोल्हापूरनं जेव्हा कमिटी लागलेली होती त्यावेळी त्यांनी लिस्ट बघितली. लिस्टमधली सगळ्या प्रिन्सिपलना आम्ही कॉल केला की अरे आमच्या कॉलेजला तुमची व्हिजिट लागलेली आहे, तुम्ही येता काय? तर त्यांनी आम्हाला पहिलं सांगितलं, मला वाटलं माझे इथे प्रिन्सिपल आहेत
आम्हाला गाडी पाठवा. गाडी पाठवा म्हटल्यानंतर मी म्हटलं असं काय कमिटीला सगळं प्रोव्हाइड करतात, मग गाडी कशाला पाहिजे, मला काही समजेना. मग पुन्हा सर म्हटलं सर प्रोसेस आहे, गाडी पाठवायला पाहिजे. त्यांनी एवढ्या पॅशनेट होऊन त्यांनी सांगितलं की आम्हाला गाडी पाहिजे, अदरवाईज आम्ही येणार नाही. कारण की त्यांचा जेव्हा ते आले आणि मला जे भेटले त्याच्यानंतर कमिटीचा बघण्याचा दृष्टिकोन कोकणाकडे, जो आता सगळ्यांनी जो उल्लेख केलेला आहे, कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळाच आहे. की इथे काही चांगलं असू शकत नाही, चांगलं घडवू शकत नाही किंवा चांगला प्लॅटफॉर्म आपण तयार करू शकत नाही. कोकण हा फक्त जो शॉर्टमध्ये दाखवलेला असतो की जुनी घरं किंवा आम्ही डिपेंडंट फक्त मुंबईवरती आहोत. बऱ्याचशा लोकांनी उल्लेख केला आहे की अजून आम्ही डिपेंडंट आहोत. नाही, इथे पण चांगलं होऊ शकतं. ह्याच्याआधी तो प्रयत्न केलेला होता. त्याच्यानंतर ते कॅम्पसमध्ये आले आणि नंतर नेक्स्ट इज द स्टोरी जी काय झाली ती सगळ्यांनी आपण बघितलेली आहे. मग त्यांनी खूप कौतुक केलं इथे कॅम्पसचं, ते काही मला सांगण्यासारखं नाही. पण तसंच एक थोडंसं काय चित्र बदलण्याचं मला वाटतं कोकणसात लाईव्हने जेव्हा टीम्स आणि लुईस सर खूप इन्स्पायरिंग पर्सन आहेत. त्यांचं स्माईल हे ऑलवेज इन्स्पायरिंग असतं माझ्यासाठी. मला आल्यानंतर ते काय विचारणार ह्याच्यासाठी मला थोडंसं प्रिपरेशन करावं लागतं. आल्यानंतर ते डायरेक्टच अटॅक करतात ते, तसं ते हे. आणि ते जे त्यांनी आत्ता जस्ट बदलतं कोकण हा कॉन्सेप्ट घेऊन ते पुढे जात आहेत. तर बदलतं कोकण घेतल्यानंतर माझ्या कॅम्पसमध्येच ॲक्च्युली मी खूप तयार नव्हतो. देवेनी मॅडम खूप ट्राय करत होते की इथे कार्यक्रम व्हायला पाहिजे म्हणून, पण मी पहिल्या स्लॉटमध्ये तर तयारच नव्हतो. मग सेकंड थॉटला स्वतः गोव्यातनं ते आले, त्यांनी मला कॉन्सेप्ट सांगितलं. पुन्हा देवयांनी मला जवळपास 2 ते 2.5 तास माझ्याशी बसून मॅडमशी त्यांच्याशी बसून चर्चा केल्यानंतर लक्षात आलं की बदलतं कोकण हे आम्ही वेगळ्या लेवलला प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतो. आणि ती संकल्पना थोडीशी मला आवडली. अपार्ट फ्रॉम दिस अदर काय झालं, पण संकल्पना काय आवडलं मला, आम्हाला अशा ठिकाणी काम करायला आवडेल ज्याच्यामध्ये 10 वर्षात जो बदल झालेला आहे तो दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे, बाकी कुठला प्रयत्न नाही आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही असा दाखवण्याचा प्रयत्न करणार असं त्यांनी म्हटलं. तर ते तुम्ही तसं कंटिन्यू करायला पाहिजे, जे आम्हाला मनापासून वाटतं की असं ज्याच्याकडे कोण पोचूच शकत नाही अशा ठिकाणी जर तुम्ही पोचण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं तुमच्या विषयी विश्वासार्हता वाढण्याचे चान्सेस आहेत. अदरवाईज आम्ही फक्त आम्हाला प्रमोट करायला सांगतो की काय, असं प्रत्येक ठिकाणी आमचं चित्र असतं. आणि तसं काहीसं सुरुवातीला मला वाटलं आणि नंतर मी दररोज म्हणतो हा काय प्रमोशन आहे की फक्त दाखवण्याचा प्रयत्न आहे. जोपर्यंत तुम्ही आम्हाला मोठं करत नाही तोपर्यंत आम्ही समोरून होऊन तुमच्यापर्यंत पोचू शकत नाही असं मला वाटतं. आणि तो एक छोटासा तुम्ही जो प्रयत्न करताय तो अतिशय मनापासून मला आवडलेला हे आहे. आणि तो हा जर कंटिन्यू चालू करायला पाहिजे. जशी अशी माझ्यासारखी अशी कित्येक माणसं आहेत समाजामध्ये प्रचंड काम करत आहेत. जसं देवधर सरांनी सांगितलं की मी काय करतो, माझ्या संस्थेची माहिती तुम्हाला अपूर्ण आहे आणि खरी आहे त्यांची गोष्ट. त्यांची जी पेनफुल आतून ज्यांनी त्यांनी सांगितलं ते खरं आहे. ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. कारण काय, त्यांच्या मॉडेलला ते पेड ॲडव्हर्टाईज तेवढी देऊ शकत नाही. हा त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम्स आहे. तो सुरुवातीला माझा पण होता. आणि हे दुःख त्यांना आणि मला नाही आहे, तर प्रत्येकाला जो चांगलं करतो त्याला हे दुःख आहे. आणि ते दुःख जर तुम्हाला लोकांपर्यंत मांडायचं असेल आणि तुमच्यावरती विश्वासार्हता अजून वाढायला पाहिजे तर मला वाटतं तुम्ही हे बदलतं कोकण ह्या वर्षात तुम्ही दाखवायला पाहिजे. आणि ते काम फक्त ही माझ्या कॅम्पसला दाखवण्यापुरती नसून ते कायमस्वरूपी करायला असं मला वाटतं. कारण काय, लुईस सरांनी मला खूप आश्वासक मला त्यांच्याशी बोलताना आश्वासक त्यांनी कमिटमेंट दिली. त्याच्यानंतर मला वाटतं उरसकर मॅडमने पण आश्वासक कमिटमेंट दिलेले आहेत. आणि त्या कमिटमेंट बघितल्यानंतर मला वाटायला लागलं की आमचे संबंध हे अतिशय टाईट होणार, चांगले होतील. येणाऱ्या काळामध्ये अशा प्लॅटफॉर्मवरती काम करायला आम्हाला पण आवडेल जिथे अशा लोकांचा सन्मान होईल, अशा लोकांच्या व्यथा इथे मांडल्या जातील. आणि मला अजून एक आनंद वाटेल की अशासारख्या जर निर्भीडपणे आपले मत ह्या प्लॅटफॉर्मवरती व्यक्त करायची संधी जर यांनी दिली तर मला खूपच आनंद होईल. आणि आज तसं झालेलं आहे. मला वाटतं डॉक्टरांनी अतिशय निर्भीडपणे आपले मत व्यक्त केलेली आहे. ते कुणाला कितपत घ्यायचं की नाही घ्यायचं हा प्रश्न नाही, पण व्यक्त होऊन त्याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, बरेचसे माननीय सगळ्यांनी आपले आपले मतं व्यक्त केली की बदलतं कोकण खरोखर बदलत चाललेलं आहे. कारण 10 वर्षापूर्वी म्हणण्यापेक्षा मी जेव्हा ग्रॅज्युएट होऊन इथे आल्यानंतरचं कोकण आणि आत्ताचं कोकण ह्याच्यात जमीन अस्माचा फरक आहे. आज आपल्या सगळ्या म्हणजे आपल्याकडे मेडिकल कॉलेज झाली, फार्मसी कॉलेज झाली,
हॉस्पिटलमध्ये आपले चांगलं झालं, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होते, बदलत आहे. पण ह्या बदलत्या कोकणाचा जर लोकांसमोर चित्र, जसं मी म्हटलं, माझ्याकडे येणारा माणूस कमिटीचा जर अशा वेगळ्या लेवलला कोकणमध्ये काहीच असणार, तिथे काही इन्फ्रास्ट्रक्चर असणार काय, असा विचार घेऊन जर येणारा असेल आणि हेच जर चित्र बदलून त्यांना दाखवायचं असेल तर मला वाटतं हे तुम्हीच बदलू शकता असं वाटतं. आणि तुम्ही ते सक्षमप्रमाणे करायला पाहिजे. तिथल्या आलेल्या माणसांना वाटायला पाहिजे हे कोकणामध्ये मी कुठल्या तरी कॉलेजमध्ये येतो, ते कॉलेज त्या ताकदीचं असल्याला पाहिजे, बॉम्बेचं असायला पाहिजे. एखादी इंडस्ट्री घातली तर ती इंडस्ट्री त्या ताकदीची असायला पाहिजे, त्याच्यात दुसरा कुठला थॉट असायला नाही पाहिजे असं मला वाटतं. आणि हेच बदलतं कोकणाचं खरं जर प्रेझेंट करायचं असेल तर ते प्रेझेंट सगळ्या बाजूने व्हायला पाहिजे असं वाटतं. मला इथे बोलायची संधी दिली. आणि दुसरी गोष्ट, माझ्या कॅम्पसमध्ये असा इनोव्हेटिव्ह मला वाटतं थॉट्स घेऊन कोकण 7 लाईव्ह पुढे जाते, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि हे असंच त्यांनी काम चालू राहावे ह्याही शुभेच्छा त्यांना आहे, कारण त्यांचं हे 10 वर्ष संपलेलं आहे, माझं हे 10 वर्ष सुरुवात होते. तर दोघंही मिळून एकत्र काम करू. थँक्यू. धन्यवाद सर. सर, ज्या पद्धतीनं आपण अपेक्षा व्यक्त केल्या त्या पद्धतीनं जर बदल झाले तर खरं कोकण जे आपल्याला अपेक्षित आहेत ते दिसून येईल. पण याचबरोबर खास आता भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं एक सन्मान करण्यात येतो आहे. त्यासाठी मी भोसले नॉलेज सिटीचे अध्यक्ष संस्थापक माननीय श्री अच्युत सावंत भोसले सरांना विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. आणि पहिला जो सन्मान होतो आहे तो म्हणजे कोकण 7 लाईव्हच्या टीमचा. आणि हा सन्मान होतोय फोमेंतो मीडियाचे डायरेक्टर जो लुईस सर यांचा. मी सरांना विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं हा सन्मान होतोय. मी अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत मॅडम यांनाही विनंती करते की त्यांनी हा सन्मान करावा. आजच्या 10व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं हा सन्मान होतोय कोकण 7 लाईव्हचे सन्माननीय लुईस सर यांचा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं पुढील स्वागत होतंय ते म्हणजे दैनिक कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम यांचं. मी त्यांना विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं हा खास सन्मान होतोय. त्यांच्या संकल्पनेतून हा सन्मान होतोय आणि हा सन्मान करतायत सन्माननीय भोसले नॉलेज सिटीच्या अध्यक्षा सन्माननीय ॲडव्होकेट सौ अस्मिता सावंत भोसले यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. आणि भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं पुढील सन्मान होतोय तो म्हणजे दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई सर यांना मी विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं सन्माननीय संपादक संदीप देसाई सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आणि हा सन्मान करतायत भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक माननीय श्री अच्युत सावंत भोसले सर. धन्यवाद. मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. मी माननीय श्री अच्युत सावंत भोसले सरांना विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर थांबायचं आहे, कारण आपला एक छोटासा सन्मान होतोय. तो म्हणजे समता महिला मंडळाचा गेली 45 वर्ष बचतीतून आणि सामाजिक कार्य करणारं हे समता महिला मंडळ आहे. आणि त्यांच्या अध्यक्षा तेजश्री मळगावकर, सीमा मटकर आणि इतर सदस्यांचा सुद्धा सन्मान होतोय. सन्मान चिन्ह देऊन हा सन्मान केला जातोय. मी समता महिला मंडळ गेली 25 वर्ष या सामाजिक कार्यात तत्पर आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या मंडळाला विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यांच्या अध्यक्षा सन्माननीय तेजश्री मळगावकर, सीमा मटकर आणि इतर सर्व सदस्य हा सन्मान स्वीकारतायत आजच्या या 10व्या वर्धापन दिनानिमित्तानं. आणि हा सन्मान करतायत भोसले नॉलेज सिटीचे अध्यक्ष सन्माननीय अच्युत सावंत भोसले. सांगायला अतिशय आनंद होतोय, समता महिला मंडळ गेली 45 वर्ष
बचतीतून सामाजिक कार्य करणारं हे मंडळ अर्थात समता महिला मंडळ त्यांच्या अध्यक्षा म्हणून कार्यरत असतात. अध्यक्षा म्हणून कार्यरत असतात तेजश्री मळगावकर, सीमा मटकर या सर्व सदस्यांचा आणि अध्यक्षांचा भोसले नॉलेज सिटीचे सर्व कार्याध्यक्ष भोसले सर यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. मनपूर्वक अभिनंदन या समता मंडळाचं, समता महिला मंडळ. मान्यवरांना विनंती आहे की आपण या सन्मानानंतर पुढील सन्मानाकडे वळतोय. मी संस्थापक माननीय श्री अच्युत सावंत भोसले सरांना विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर थांबायचं आहे. पुढचा सन्मान या ठिकाणी होतोय तो म्हणजे राज्य कबड्डीचे पंच जनार्दन पाटील यांचा सन्मान चिन्ह देऊन हा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करते. कृपया जनार्दन पाटील यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आणि सन्माननीय कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले सर यांना विनंती आहे की त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान वितरित व्हावा. त्याचबरोबर दैनिक सरहद्दचे कार्यकारी संपादक राजू तावडे यांचाही सन्मान होतोय. या सन्मानानंतर मी त्यांना विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावर येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. आता सन्मान होतोय तो म्हणजे जनार्दन पाटील सर यांचा. आजच्या 10व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी अनेक सन्मान मान्यवरांचे होत आहेत आणि प्रत्येक स्पर्धेचं देखील बक्षीस वितरण झालंय. यानंतर आपण वळतोय पुढील. त्यानंतर दैनिक सरहद्दचे कार्यकारी संपादक राजू तावडे यांचा सन्मान होतोय. पुढील सन्मानाकडे. हा पुढील सन्मान आहे राजू तावडे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय आणि कार्याध्यक्ष भोसले सर यांच्या हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर हा सन्मान होतच आहे आणि त्याबरोबर पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे सोमनाथ गोंधळी जे राष्ट्रीय खेळाडू घडवतात आणि असे शिक्षक ते म्हणजे सोमनाथ गोंधळी. मी सरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. माननीय श्री अच्युत सावंत भोसले हे सोमनाथ गोंधळी यांचा सन्मान करतील. सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन हा सन्मान होतोय. सोमनाथ गोंधळी हे राष्ट्रीय खेळाडू शिक्षक आहेत. त्याचबरोबर मी माननीय श्री अच्युत सावंत भोसले सरांना विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर थांबायचं आहे आणि या पुढचा स्मार्ट लीडर पुरस्कारानं हा सन्मान होतोय तो म्हणजे डॉक्टर शमिता बिरमोळे यांना. त्याचबरोबर अध्यक्षा अस्मिता सावंत मॅडम यांना देखील विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन हा सन्मान द्यायचा आहे. डॉक्टर शमिता बिरमोळे यांना स्मार्ट लीडर पुरस्कारानं हा सन्मान दिला जातोय. वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी बहुमूल्य कामगिरी केली आहे. कणकवलीमध्ये गुरुकृपा हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर प्रवीण बिरमोळे सिंधुदुर्ग वासियांना दर्जेदार आरोग्य सेवा देत आहेत. त्याचबरोबर डॉक्टर शमिता बिरमोळे यांच्या मार्फत ही आरोग्य सेवा लाभते. त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. धन्यवाद सर. मी अच्युत सावंत भोसले सर आणि त्याचबरोबर अस्मिता मॅडम यांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावं. आता आपण वळणार आहोत ते म्हणजे कोकण 7 लाईव्ह अगदी घराघरात पोहोचतं. मात्र ज्यासाठी जे अहोरात्र मेहनत घेतात ती आमची संपूर्ण टीम आणि ह्या टीमचा आता सन्मान होणार आहे. मी फोमेंतो मीडियाचे डायरेक्टर जो लुईस सरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि हा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी हा सन्मान होतोय संपूर्ण कोकण 7 लाईव्हच्या टीमचा आणि सन्माननीय लुईस सर यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. आणि हा
पहिला सन्मान जातोय तो म्हणजे ऑफिस असिस्टंट संतोष गुडुळेकर यांना. मी त्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. जी दिवस रात्र आपण मेहनत पाहतोय त्यामागे ही संपूर्ण टीम असते. अनेक जण पडद्यावर येतात, मात्र पडद्यामागे सुद्धा अनेकांचे हात लागतात. त्यातील हा सन्मान. यानंतर पुढील सन्मान आहे दैनिक कोकणसादचे ऑपरेटर सुशांत परब यांचा. मान्यवरांना विनंती करते की आपल्या हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान व्हावा. सुशांत परब दैनिक कोकणसादचे ऑपरेटर. त्यानंतर पुढील सन्मान जातोय दैनिक कोकणसादचे ऑपरेटर अविनाश बांदेकर. त्यानंतर वितरण प्रतिनिधी अशफाक शेख यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. लुईस सर यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करावा. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे कॅमेरामन साहिल बागवे यांचा. कॅमेरा मागे समोर आम्ही दिसत असतो, मागे कॅमेरा मागे राहून जे करामती करत असतात, जे अचूक टिपत असतात, ते आमचे कॅमेरामन साहिल बागवे यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. कॅमेरामन साहिल बागवे. यानंतर पुढील पुरस्कार जातोय व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ यांना. या कोकणसाद लाईव्ह टीमचे व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ यांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन गौरव होतोय. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम यांचा. सिनियर व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम. हा सन्मान होतोय व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ यांचा. सन्मान चिन्ह देऊन जो लुईस सर व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम यांचा सन्मान करतील. यानंतर पुढील सन्मान आहे PCR डिपार्टमेंटचे अनिकेत नार्वेकर यांचा. लुईस सरांना विनंती आहे की त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान त्यांनी करावा. त्याचबरोबर पुढील पुरस्कार अकाउंटंट ओंकार नाईक. यानंतर यापुढील सन्मान आहे देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे यांचा. त्यांना विनंती आहे की त्यांनी हा सन्मान स्वीकारावा. त्यानंतर पुढचा पुरस्कार जातोय तो म्हणजे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांना. मी त्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठाकडे यायचंय. वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब. त्यानंतर पुढचा सन्मान होणार आहे तो म्हणजे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांचा. मी त्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठाकडे यायचंय. सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस. यानंतर पुढील सन्मान आहे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंके. आता सन्मान होतोय तो म्हणजे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांचा. त्यानंतर पुढील सन्मान होईल वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांचा. कोकणसाद लाईव्हच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं कोकणसाद लाईव्हच्या संपूर्ण टीमचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन गौरव होतोय. त्यानंतर पुढचा सन्मान होणार आहे तो म्हणजे दैनिक कोकणसादचे उपसंपादक लक्ष्मण आढाव आणि त्या अगोदर पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांचा. त्यानंतर पुढचा सन्मान होणार आहे तो म्हणजे दैनिक कोकणसादचे उपसंपादक रवींद्र जाधव. आता सन्मान होतोय पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांचा. यानंतर पुढील सन्मान होतोय कोकणसाद लाईव्हचे उपसंपादक भगवान शेलटे यांचा. कोकणसाद लाईव्हचे उपसंपादक भगवान शेलटे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय सन्माननीय लुईस सरांच्या हस्ते. आणि त्यानंतर पुढील सन्मानाचा मानकरी आहेत अर्थात कोकणसाद लाईव्हच्या उपसंपादक जुईली पांगम. सरांना विनंती आहे की आपण त्यांचा सन्मान करावा. कोकणसाद लाईव्हच्या उपसंपादक जुईली पांगम यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर पुढील सन्मान आहे मार्केटिंग हेड समीर सावंत यांचा.
त्यानंतर पुढचे सन्मान होणार आहेत ते म्हणजे ज्यांच्या नेतृत्वात दैनिक कोकणसातची वाटचाल सुरू आहे ते आमचे संपादक संदीप देसाई सर. मी त्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत दैनिक कोकणसातचे संपादक संदीप देसाई सर यांच्यासाठी. आणि पुढचा सन्मान आहे तो म्हणजे ज्यांच्या नेतृत्वात कोकणसात लाईव्हची घौडदौड सुरू आहे. आता आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली ही घौडदौड सुरू आहे त्या कोकणसात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम यांचा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत देवयानी वरसकर मॅडम यांच्यासाठी. काय त्याचबरोबर अजून एक सन्मान या ठिकाणी वितरित होतोय. हा विशेष सन्मान मॉडेल सादरीकरणासाठी आहे आणि या सन्मानाचे मानकरी आहेत अर्जुन रावराणे विद्यालय वैभववाडी. मॉडेल सादरीकरण विशेष सन्मान होतोय अर्जुन रावराणे विद्यालय वैभववाडी यांचा. त्यानंतर सन्मान होतोय कणकवली प्रतिनिधी श्री उमेश बुचडे यांचा. मी त्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे. चूकभुलीनं हे नाव राहिले नाहीतर हे नाव विसरता येणार नाही. सगळ्यात सुपरफास्ट अपडेट कणकवलीतून ज्यांच्याकडून येत आहेत ते आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांचा आता सन्मान होतोय. मी लुई सरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर राहायचे. पुढचा एक सन्मान होतोय तो म्हणजे सरपंच संतोष आयरी यांचा. सन्मान चिन्ह देऊन हा सन्मान होतोय. त्याचबरोबर दैनिक कोकणसातचे संपादक संदीप देसाई हे सुद्धा हा सन्मान करतील. कोकणसातच्या वतीनं अजून एक सन्मान होतोय युवा शेतकरी गिरीश प्रभू यांचा. मी मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती करतोय की अजून एक सन्मान या ठिकाणी बाकी आहे. युवा शेतकरी गिरीश प्रभू यांचा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतोय. त्याबरोबर आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब सुद्धा या सन्मानात सामील होतील आणि त्यांचा सन्मान करतील. मी संपूर्ण आमच्या कोकणसात लाईव्हच्या टीमला विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. संपूर्ण कोकणसात लाईव्हची टीम दैनिक कोकणसातची टीम कृपया लवकरात लवकर व्यासपीठावर यायचं आहे. मी आमच्या संपूर्ण टीमला विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. 10व्या वर्धापन दिन सोहळ्याच्या उत्तरार्धाकडे आपण वळतोय आणि मी आमच्या संपूर्ण टीमला विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. दिवसभरातील सर्वात पहिली बातमी तुम्ही कोकणसात लाईव्हवर पाहता. हे सुपरफास्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणं जेव्हा शक्य होत नसतं, शक्य होतं ते केवळ आणि केवळ या फील्डवरच्या सर्व रिपोर्टर्समुळं तसेच संपूर्ण स्टाफमुळं. त्यांचाच या ठिकाणी एक एकत्रित फोटो कॅप्चर केला जातोय आजच्या या 10व्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं.
आता यापुढचा सन्मान होतोय ज्यांनी आता सूत्रसंचालनाची धुरा सांभाळली ते म्हणजे अमर प्रभू सरांचा. मी आमचे जोलोई सरांना विनंती करते की त्यांनी सन्मान चिन्ह देऊन अमर प्रभू सरांचा सन्मान करावा. हा कार्यक्रम होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी ज्यांनी हातभार लावला, सूत्रसंचालनाच्या माध्यमातून त्यांनी धुरा सांभाळली, ते अमर प्रभू सर यांचा सन्मान होतोय. भोसले नॉलेज सिटीमध्ये ते प्राध्यापक पदावर कार्यरत आहेत, विद्यार्थ्यांना घडवतात आणि त्याचबरोबर सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा त्यांचं मोठं योगदान आहे. आपल्या आवाजानं त्यांनी अनेकांना भुरळ पाडली आहे. सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्याची विनंती मी करते ती म्हणजे जोलोई सर यांना. भोसले नॉलेज सिटीचे प्राध्यापक आणि त्याचबरोबर आता ज्यांनी सूत्रसंचालनाची धुरा सांभाळली ते म्हणजे अमर प्रभू सर. कोकण सर लाईव्हच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांचा हा छोटेगानी सन्मान होतोय. प्रभू सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर आता शुभेच्छा स्वीकारल्या जातील. आपण सर्वांनी उपस्थित राहत या कार्यक्रमाची शोभा वाढवली यासाठी आपल्या सगळ्यांचे आभार. आजच्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं अनेक मान्यवर या सर्व उपस्थितांना त्याचबरोबर या आजच्या संपूर्ण कोकण सात लाईव्हच्या टीमला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. सर्वांकडून या ठिकाणी शुभेच्छांचा वर्षाव होतोय आजच्या या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं. धन्यवाद. अशा पद्धतीनं वरसकर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आबा कोटकर यांचा सन्मान करावा. त्याचबरोबर त्यांच्या संपूर्ण टीमचाही सन्मान करावा. या ठिकाणी